नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आपण एक छान असा हेल्दी असा पुलाव दाखवणार आहोत आणि तो आहे सोयाबीन चंक्सचा। सोयाबीन वडी पण म्हणतात त्याला। सोयाबीन चंक्स आणि मटार घालून आपण एक कुकरमध्येच डायरेक्ट पुलाव करून दाखवणार आहे की कोणालाही जमेल असं आणि पटकन होणारी रेसिपी आहे। खूप हेल्दी आहे, प्रोटीन्सने भरपूर अगदी युक्त अशी। तर आपण रेसिपी करायला चालू करूया। आपण हे सोया चंक्स घेतलेले आहेत, बाजारात सहज उपलब्ध असतात, त्याला सोया वडी पण म्हणतात। आपण हे पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत। पाणी आपण उकळत ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये हे 1 वाटी जवळजवळ घेतलेले आहेत मी। ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं, 2 चिमूट, आणि याला पावडर वगैरे लावलेली असते तर ती पाण्यात उकळल्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ होऊन जातात। साखर घालणार आहोत। आपण एवढी तयारी भातासाठी केलेली आहे। बासमती तांदूळ आहे 125 ग्रॅमचा एक कप आहे, तर मी 2 घेतले, म्हणजे पाव किलो आपले जवळजवळ बासमती तांदूळ थोडे धुवून स्वच्छ घ्यायचे आणि पाण्यामध्ये थोडेसे भिजत घालून ठेवलेले आहेत। बाकी मसाले आपल्याला लागणार आहेत आणि हे काही साहित्य आहे, तर मी एक एक टाकत जाईन, त्याप्रमाणे तुम्हाला सांगत जाईन। कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया, 2 चमचे साजूक तूप घालते, खूप चव पण छान लागेल, मस्त वास पण येईल। असा हिंग घालूया आपण फोडणीला। फोडणी चालू केली आहे मी। तमालपत्राची 2-3 पानं घ्यायची, एक दालचिनीचा तुकडा आहे आणि लवंग आहेत 4 आणि 4 वेलची आहेत। आपण हे फोडणीला घालूया। आपण हे साहित्य घालणार आहोत। लसूण आहे बारीक चिरलेला, एक मिरची घेतली हिरवी मिरची आणि थोडंसं आलं आहे। चंक्स आपले उकडून झालेले आहेत, आपण गॅस काढून टाकूया आणि यातलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला आता, तेव्हा छान फुललेले आहे त्याच्यात। एक मोठा कांदा घेतलेला आहे, पातळ असा उभा चिरून, आणि तो आता छान अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून काढायचा आहे, थोडा लालसर करायचा आपल्याला तो। आपण सोया चंक्स मधलं पाणी काढून टाकायचं आहे, गरम पाणी जे आहे ते। हे शिजलेले आहे तसे, आणि आता भातात पण ते शिजतील। थोडंसं वरून थंड पाणी घालते आणि भातासाठी आपण आता रेडी ठेवायचं आहे। एक बारीक चिरलेला दही घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण मसाले घालायचे आहेत। अर्धा चमचा हळद आहे, नंतर हा बिर्याणी मसाला आहे, मी याच्या आधी दाखवला आहे हा कसा करायचा तो। 1 चमचा घेते, थोडीशी अगदी पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही आहे धणा जिरा पावडर। आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचंय आणि चमच्याने मस्त ते फेटून घेऊया व्यवस्थित, आणि मग ते आपण दही फोडणीत घालायचंय। हे कांदाही मऊ झालाय, आता हे दही आपण याच्यात टाकूया। आणि हे सोया चंक्स आहेत ते टाकून देऊया। मस्त असं दिसतंय बघा, एकदम कलरफुल। हे आपण आता तांदूळ जो आहे थोडा भिजवून घेतलाय पाण्यामध्ये। हा जवळजवळ पाव किलो बासमती तांदूळ आहे। घरात जो कोणी कुठला भात तांदूळ वापरत असाल तो घेतला तरी चालेल। व्यवस्थित परतून काढायचं आहे। ही कसुरी मेथी टाकणार आहे थोडीशी, आणि कोथिंबीर आहे बारीक चिरलेली। सर्व आपण एकत्रच टाकून द्यायचं आहे आणि शेवटी आपण आता कुकरला शिटी लावून मस्त त्याच्या शिट्या करून घ्यायचं की आपला भात अगदी पटकन तयार होईल। भाताची फोडणी झालेली आहे, तांदळाची फोडणी आपली झालेली आहे। आता शेवटी आपण त्याच्यामध्ये तांदूळ 2 पेले घेतलेले आहे आणि मी पाणी जे आहे ते 3 पेले घेतलेले आहे। आपण हे पाणी गरम करून घेतलंय। ही एक टीप आहे की थंड पाणी घालण्यापेक्षा आपण गरम पाणी घालायचं। व्यवस्थित ढवळून आपण झाकण लावून आता ह्या कुकरला मला 3 ते 4 शिट्या घ्याव्या लागतील। आपण कुकरचं झाकण लावून टाकूया आणि शिट्या करून घेऊया की आपला भात सोया चंक्सचा तयार होईल। प्रत्येक शीत असं मस्त मोकळं झालेलं आहे आणि आपला सोयाबीन चंक्सचा मटार पुलाव रेडी आहे। मस्त झाला एकदम। आपण डिश मध्ये काढून घेऊया। आपला सोया चंक्स पुलाव तयार झालेला आहे। अतिशय सुंदर असा दिसतो आहे आणि खूप पौष्टिक पण आहे। त्याच्यासोबत आपण रायता दिलेला आहे, दही रायता आहे, सॅलड आहे आणि पापडच आहे अर्थातच। तर नक्की रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।